हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज मी खूप खुश आहे। त्याचं कारण म्हणजे आज आपल्या छोट्याशा बागेमध्ये गुलाबाला खूप दिवसांनी कळी आलेली आहे, जो की मरायला लागला होता आणि मी उपटून टाकणार होते, पण मी वेट केला की असू द्या, जरा हिरवा दिसतोय तर त्याला कदाचित फुल येऊ शकतं आणि पावसाळ्यामध्ये तो फुटलेला आहे। चला मी तुम्हाला दाखवते। स्वराज आता आपल्याला फ्लावर्स दाखवल। हा आहे त्याच्या हातामध्ये जे फ्लावर आहे ते आहे चिनी गुलाबाचं। चिनी गुलाबाचा हा असा वेल असतो जो छोट्याशा कुंडीत देखील येतो, तर त्याला खूप फुलं येतात। तुम्ही पाहू शकता खूप फुलं आलेले आहेत माझ्या चिनी गुलाबाला देखील। हे पहा, इकडनं देखील आहे आणि हा खाली देखील गेलेला आहे। हे पहा गॅलरीच्या। त्याच नंतर तुळशी, हा होता माझा गुलाब। मला खूप फुलांची आवड आहे, तशीच झाडांची देखील आवड आहे, म्हणजे बाग बगीचा मला खूप आवडतो। तर माझ्या गॅलरीत काही एवढी जास्त जागा नाही आहे लावायला, सो मी काय केलेलं आहे, ह्या अशा कुंड्या बांधून ठेवलेल्या आहेत अँगलला आणि जी काही आपली आवड आहे ती छोटीशी जपलेली आहे। तर पाहू शकता तुम्ही माझा गुलाब किती छान फुटलेला आहे आणि त्याला खूप छान अशी क्यूटशी कळी देखील आलेली आहे। त्यानंतर येथे माझ्याकडं मनी प्लांटचं देखील झाड आहे। पाहू शकता तुम्ही मनी प्लांट देखील खूप छान फुटलेला आहे आणि अजून इथे एक मनी प्लांट आहे, तो देखील खूप छान प्रकारे फुटलेला आहे। त्यानंतर येथे आहे जास्वंदीचं झाड। जास्वंदीचं झाड लावण्याचं कारण म्हणजे माझ्या माऊलींना जास्वंदीचे फुलं आवडतात, त्यामुळे मी हे एक जास्वंदीचं झाड माझ्या माऊलींसाठी लावलेलं आहे। ते देखील आता छान फुटलेलं आहे पावसामध्ये, अजून त्याला काही कळ्या आलेल्या नाही। आणि सगळ्यांच्या स्त्रियांचा आवडता विषय म्हणजे येथे आहे आपली तुळस। पाहू शकता तुम्ही, आणि ह्या तुळशीच्या कुंडीत देखील छोट्या छोट्या तुळशी यायला लागलेल्या आहेत, रोपं। आणि त्यानंतर येथे छोटासा गवती चहा आहे, त्याच्यात देखील तुळस आलेली आहे। गवती चहा देखील खूप छान प्रकारे भन्नाट असा आपला आलेला आहे। तर हे असं माझं छोटंसं गार्डन आहे आणि माझ्या गार्डनमध्ये आता छोटे छोटे फुलं यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे। तुम्हाला वातावरण दाखवते आजचं। माझ्या गॅलरीमधून असा व्ह्यू दिसतो छान असा। आज आहे दुसरा दिवस आणि आज आपली कळी अशी एवढीशी दिसते। दुसरा दिवस म्हणजे मी जे आधी दाखवलेलं होतं तो पहिल्या दिवसाचा व्हिडिओ होता आणि त्यातच कंटिन्यू मी दुसऱ्या दिवशीची आपली जी काही गुलाबाची कळी आहे, ती अशा प्रकारे उमललेली आहे। छान वारं सुटलं आहे, त्यामुळे ती वाऱ्याने हलती आहे। हाय फ्रेंड्स, चला तर आज आपले फूल फायनली उमललेले आहे, तर मी तुम्हाला दाखवते। मी खूप हॅप्पी आहे, खूप छान क्यूटसं दिसतंय। चला पहा आपले फ्लावर किती छान उमललेले आहे, दिसतंय का तुम्हाला? हे पहा आपला स्वराज कसा दाखवतोय। चला तर मग या फ्लावरला आता आपण बाप्पाच्या चरणी अर्पण करूयात। फ्रेंड्स, ह्या फुलाला आता आपण बाप्पा चरणी अर्पण करूयात। आपली पूजा झालेली आहे छान प्रकारे आणि मी माझे फर्स्ट फ्लावर खूप दिवसांनी आलेले देवबाप्पाच्या चरणी अर्पण केलेले आहेत। फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा छोटा गार्डनचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।